हो तुम्ही आहे माझ्या लक्षात. मी एसपीशी बोललोय, काय काय त्याच्यात इन्क्वायरी केली पाहिजे, काय काय नाही, आणि ते होऊन जाईल त्याच्यामध्ये. तपास खूप संत गतीने चालू आहे. आम्हाला म्हणजे समाधानकारक कुठला नाही, गोष्टी नाही, नाही. नाही. पहिल्या दिवसापासून एक 2 मिनिटं आहे. ही जी आहे ना, आता ही जी कळ्याला बांधलेलं आहे ते फॉरेन्सिक डिपार्टमेंटकडे गेलं आहे. त्याचा रिपोर्ट यायलाच कमीत कमी 15 दिवस लागतात. त्यांनी तपासायला घेतल्यानंतर त्याचा तो जो धागा आहे, तो धागा किती ताणला गेलाय याची जोपर्यंत माहिती येत नाही तोपर्यंत आपल्याला हा जो गळफास टाकलेला आहे तो लागला की न लागला हे आपल्याला ठरवता येणार. मला ते माहिती आहे. आमची विनंती आहे सर, तुम्ही मागच देवा.